कार्यारंभी तुला पूजितो नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा नाट्यकलेला आशीर्वाद द्यावा भगवत नाम मुरया मुरया गौरीच्या मुरया मुरया गौरीच्या मुरया मुरया गौरीच्या मुरया गजानन महाराज हा दासरी लिहित होता वरम रोही वत्सा सूत्रधारा मी माझ्या माता पित्यांच्या मनाच्या मनोरंजनासाठी कैलास पर्वती तांडव नृत्य करत असता तुझी दीनवाणी स्तवन ऐकली आणि या रंगभूतळावर प्रगट झालाय. सांग रे बघता माझा धावा कशासाठी करण्याकरता तत्पर झालास.